स्टँडिंग लाईन स्लिपिंग लाईन काढ ना शौर्य. काढ ग. थोड़ा सा दिखाओ कैसे करते हैं स्टैंडिंग लाइन स्लीपिंग लाइन. बताओ. नहीं बताऊंगा. अच्छा रिंगा रिंगा. हाँ ते पण नाही हमारी. नाही रोजेस. आणि पॉकेट पुल्लअप. नाही प्लीज प्लीज प्लीज. एकदा रिंगा रिंगा. पॉकेट पुल्लअप. नाही. पोजेस. सा We all fall down. down Down.